नमस्कार. माणिक सीताराम गोडघाटे अर्थात कवी ग्रेस यांच्या 2 कविता. लपंडाव. आला पक्षी गेला पक्षी, झाडांचेही उर उडे. रंग जलावर मेघा वाचून, संध्येचे पाऊल अडे. दिशा पुसटल्या क्षितिजामध्ये, आकाशाचा अर्थ नवा. की प्राणांची किनार उसवून, या चोळीला बंध हवा. संन्याशाच्या घरात बेसर, सापडली तर काय भले. टोचून घ्यावी कानामध्ये, आपण आपुली गवत फुले. धुके नसुनी लपंडाव हा, या वृत्तीचे काय गडे. वटवा घुळही घुमटामध्ये, लपुनी बसाया जसे रडे. जलकंपन हे भयकंपन का, त्या नादाच्या प्रतिमा. सुवर्णमृग स्वप्नात मागते, तुझी मैथिली रामा. हातावरुनी उडून गेली, बगळ्यांची फडफडती रांग. ज्याच्या मिठीत फुलून येशील, त्याच मिठीचा साजण माग. आणखी एक कविता. कवितेचं नाव आहे निळाई. असे रंग आणि ढगांच्या किनारी, निळे ऊन लागे मला साजणी. निळे घाट माथे निळ्या राऊळांचे, निळाईत माझ्या भिजे पापणी. असे रंग आणि ढगांच्या किनारी, निळे ऊन लागे मला साजणी. निळे घाट माथे निळ्या राऊळांचे, निळाईत माझी भिजे पापणी. निळ्या शार मंदार पाऊल वाटा, धुक्याची निळी फुल लागे कुणा. तुला प्रार्थनांचे किती अर्घ देऊ, निळ्या अस्तकालीन नारायणा. निळे गारवारे जळाची शिराणी, निळ्या चंद्र ओवीत संध्या डुले. निळे दुःख चोचीत घेऊन आली, निळ्या पाखरांची निळी पाऊले. निळे सूर आणि निळी गीतशाळा, निळाईत आली सखीची सखी. निळ्या चांदण्याने निळ्या चंदनाची, भिजेना परीही निळी पालखी. किती खोल आणि किती ओल बक्षी, तुझा सूर्य आणि तुझे चांदणे. किती खोल आणि किती ओल बक्षी, तुझा सूर्य आणि तुझे चांदणे. प्राणातले ऊन प्राणात गेले, तुझ्या सागराची निळी तोरणे. चंद्रमाधवीचा प्रदेश या त्यांच्या काव्यसंग्रहातील ह्या सुंदर कविता.